मध्य प्रदेश में खांसी की सिरप पीने से 20 बच्चों की मौत के बाद महाराष्ट्र सरकार भी अलर्ट हो गई है। राज्य भर में औषधि प्रशासन विभाग ने जांच शुरू कर दी है। भंडारा जिले में भी इस जांच के दौरान 3 मेडिकल स्टोर्स पर कार्रवाई की गई है। मध्य प्रदेश की दर्दनाक घटना के बाद महाराष्ट्र के औषधि प्रशासन विभाग ने प्रदेश भर में औषधि दुकानों की सख्त जांच शुरू की है। भंडारा जिले में की गई जांच के दौरान कोल्ड्रिफ्ट सिरप का स्टॉक तो नहीं मिला, लेकिन रेस्पीफ्रेश टीआर सिरप की 38 बोतलें पाई गईं। इन सभी बोतलों को सील कर प्रतिबंधित कर दिया गया है। औषधि प्रशासन आयुक्त के निर्देश पर सरकारी अस्पतालों के ड्रग स्टोर और अन्य थोक तथा खुदरा विक्रेताओं से हर एक खांसी की सिरप के 2-2 नमूने लेकर जांच के लिए भेजे गए हैं। साथ ही डॉक्टर की पर्ची के बिना दवा बेचने वालों के खिलाफ विशेष अभियान चलाया जा रहा है। मध्य प्रदेशमध्ये झालेलं आहे प्रकरण ते कोल्ड रिलीफ कफ सिरप होता, त्याचा साठा आपल्या भंडारात आलेला नाही, म्हणून आम्हाला काही भेटला नाही स्टॉक। परंतु एक आणखी 2 कफ सिरप होते, रेस्पीफ्रेश आणि रियल लाईफ। त्याच्यात रेस्पीफ्रेशची 38 बॉटल्स आम्हाला भेटली आहे आणि त्याचा स्टॉक आम्ही प्रतिबंधित केलेला आहे। किती दुकानदारांना नोटीस केलेली आहे? आतापर्यंत मागच्या 4 दिवसात आम्ही 8 किरकोळ विक्रेत्यांचं इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि त्याच्यात 7 यांना नोटीस पाठवलेली आहे। काय त्यांना इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे? केक हे कफ सिरप जे आहे ते डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन शिवाय विकू नये आणि कोणालाही ते लहान मुले असेल किंवा मोठे मुलं असेल त्यांना पण बिना प्रिस्क्रिप्शन किंवा OTC जो कफ सिरप असते ते पण द्यायचं नाही, हे आम्ही स्ट्रिक्टली इन्स्ट्रक्शन दिले होते आणि आतापर्यंत हे तपासणी अभियान सुरू है। औषधि प्रशासन विभाग ने नागरिकों से अपील की है कि किसी भी खांसी या सर्दी की दवा डॉक्टर की सलाह के बिना ना खरीदें और ना ही सेवन करें। सावधानी ही सुरक्षा, बिना डॉक्टर की सलाह के दवा ना लें।